घे रुक्मिणी, 21व्या शतकात आलो आपण. हो नाथ, परंतु आपण आलोय तरी कुठे? रुक्मिणी, हे 21व्या शतकातील स्वयंपाकघर आहे. स्वयंपाकघर? एवढा दूरचा प्रवास केलाय, मला फार भूक लागली रुक्मिणी. बर, आज काय खायचंय नाथांना? जे तू आवडीने बनवशील आणि रुचकर असायला हवं. मग नाथ, मी असा पदार्थ बनवते जो 28 युग प्रचलित राहणार आहे. म्हणजे आपल्या युगापासून या युगापर्यंत? हो, परंतु नाथ, यावेळी मला तुमचं बरं सहाय्य लागेल बरं का? मी नेहमीच सहाय्य करत आलोय रुक्मिणी, आजही करेन. त्यासाठी काय काय सामग्री लागेल? वा रुक्मिणी, परंतु तू बनवतेस काय? जे तुम्हाला प्रिय आहे, मलाई खीर. नमस्कार, मी अजिंक्य राऊत आणि मी एकता लब्दे. रुचकर मेजवानी या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मलाई खीर. आपण अर्धा लिटर दूध घेतलं आहे. अजिंक्य, तू सगळे ड्रायफ्रुट्स कट करून देशील मला. हे असे कट केले, ठीक आहे. आपण ड्रायफ्रुट्स आधी भिजत ठेवले होते गरम पाण्यात, आणि अजिंक्यला हे उत्तम प्रकारे जमतंय. प्रयत्न करतोय. आपण दूध आधी कडवट ठेवायचंय, म्हणजे थोडंसं आटू द्यायचंय. ते मलाई खीर असल्यामुळे ते थोडंसं थिक व्हायला हवं. एकता, तू मुंबईचीच राहणारी असून सेटवर तू कधीच काही बनवून आणत नाहीस. सो हा फर्स्ट अटेम्प्ट आहे. ऍक्च्युली शूटमुळे मला इतका वेळ मिळत नाही माझ्या किचन मध्ये जाणं इतकं. छान. पण जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी नक्की असे पदार्थ बनवत असते. हाच पदार्थ का सुचला एकता? कारण विठ्ठलाला दूध प्रिय आहे. सो म्हटलं दुधाचाच पदार्थ बनवूया. आय थिंक हे कोल्ड कॉफी किंवा मिल्कशेक्स पेक्षा इंडियन पदार्थ हे दुधाचे कधीही फार कमी वेळ लागतो, म्हणजे झटपट. असं म्हणतात ना, मुंबईची ट्रेन, मुंबईची बस आणि मुंबईचे पाहुणे कधीही येऊ शकतात. सो हा पदार्थ छान आहे, आपण पटापट बनवू आय थिंक मुंबईची मुलगीच बोलू शकते. आपण हे कंडेन्स्ड मिल्क घेतलं आहे 200 ml बस झालं, म्हणजे अर्धा लिटर दुधासाठी. जसं तुम्ही दुधाची क्वांटिटी जास्त घेतली की तुम्ही याचीही क्वांटिटी जास्त घेऊ शकता. रुचकर मेजवानीच्या निमित्ताने आम्हालाही असं वेगळं काहीतरी ट्राय करायला मिळतंय. शिवाय शूट पासून सुट्टी मिळवण्याचा हा छान बहाणा झाला. इतर सगळेजणही असायला हवे होते ना? हो ना, ऍक्च्युली सगळ्यांनाच मिस करते. एस्पेशली नारद, सोम, उद्धव, नंदिनी. मे बी काहीतरी करून त्यांनाही बोलवायला हवं. बघू. आता याला उकळी आली आहे, मग आपण यात हे वा साखर, आपण म्हणजे इफ कोणाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही साखर नाही टाकली तरी चालेल. मी इथे टाकते कारण मला साखर थोडी जास्त लागते. साखरेऐवजी आपण गूळ वापरू शकतो का? हो हो, साखरेऐवजी तुम्ही गूळ सुद्धा वापरू शकता. दूध आणि गुळाचे खूप सारे फायदे पण आहेत. म्हणजे आय गेस हाफ टीस्पून साखर दिशी. ब्लड प्रेशर पासून इतर पण बऱ्याचशा स्किन हेअर साठी पण ते चांगलं असतं. चवीनुसार तुम्ही साखर घेऊ शकता. सो ह्याला आपण थिक होऊ देतोय. हो, ह्याला एक उकळी आली पुन्हा की आपण ड्रायफ्रुट्स सोडूया. ओके, ग्रेट. आता याला उकळी आली आहे, आपण यात ड्रायफ्रुट्स सोडूया. अजिंक्य, आपण साधारण 7 ते 8 काजू, बदाम आणि पिस्ता घेतला होता. ते आपण 15 मिनिटापूर्वी पाण्यात भिजत ठेवले होते. आता हे सोडायचं. त्याचा सुगंध ऑलरेडी दरवळतोय. आता अर्ध्यापेक्षा जास्त काम झालं आपलं. आता याला फक्त थोडंसं अजून आटवायचं. अच्छा. एकता, सिरियल मध्ये पण पुंडलिक आणि तुम्ही सगळे पण पाहतच असाल, पुंडलिक आणि त्याची पत्नी कुसुम यांच्यामध्ये खूप सारे डिस्प्यूट्स होत आहेत. तो तिला मनवण्याचा पण प्रयत्न करतोय. तर आय थिंक बायकोला स्वयंपाकघरामध्ये थोडीशी हेल्प करणं सगळ्यात बेस्ट मदत असू शकते. वा, हे उत्तम आता दिसायला लागले. आय थिंक याचा सुगंधही दरवळतोय. आता हे ऑलमोस्ट डन झाले अजिंक्य. परफेक्ट. आपण आता गॅस बंद करूया. ओके.
आणि आपण आता दुसऱ्या बाउलमध्ये याला मग आता हे तयार आहे असंच्या असं? हो नाही याला अजून आपण गार करायला ठेवणार आहोत. अच्छा, सो म्हणजे फ्रीझरमध्ये प्रॉपर फ्रीज करायला ठेवणार. परफेक्ट. किती वेळासाठी? आपण हे अर्ध्या तासासाठी ठेवणार आहोत फ्रीजमध्ये. अर्ध्या तासानंतर हे रेडी होणार. आणि आता आपण गार्निशिंगसाठी थोडं केशर टाकू आणि आता हे आपण अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर सिद्ध आहे आपली मलाई खीर. परफेक्ट. सो आता मी टेस्ट करू शकतो? हो. ग्रेट. कसं काढून ठेवू? हा. प्रभू, देवर्षी, आता तुम्ही इथे कशासाठी? म्हणजे काय आहे की पृथ्वीपासून स्वर्ग लोकापर्यंत कुठेही काही शिजत असलं की मला कळतच ना. मग एवढं सगळं चांगलं शिजत असल्यावर कसं नाही कळणार, म्हणून आता. बरोबर. देवर्षी, नारद, म्हणजे आता याच्यामध्ये तुम्हीही वाटेकरू असणारच. मी एकटा नाही, अजूनही बरेच आहेत. या माऊली, सोम, उद्धव, नंदिनी, आम्ही तुमच्या सोबत 21व्या शतकात आलो आहोत. रखुमाई, तुम्ही बनवलेल्या पदार्थाचा सुवास सर्वत्र पसरलाय. रखुमाई, आज चक्क माऊलीने तुम्हाला सहाय्य केलंय, म्हणजे नक्कीच काहीतरी विशेष असणार आहे. अर्थातच. नमस्कार, मी अथर्व चव्हाण. नमस्कार, मी महेश वरवडेकर. नमस्कार, मी रेणुका राघव. नमस्कार, मी प्रशांत केणी. आणि हे सगळेही माझ्याप्रमाणेच आले आहेत एकताच्या हातची खीर चाखायला. काय मग, घेताय ना आस्वाद? हो हो, नक्की. घ्या. उत्तम झाली अगदी. आणि अगदी कुठलाही सण असू देत तर झटपट तयार होणारी अशी मलाई खीर आहे. एकदा खरंच खूप सुंदर आहे. मस्त Thank you. मस्त झाली. खूप छान केलेस एकदम. खूपच मस्त. आणि फक्त ही खीर नाही तर अशा बऱ्याच प्रकारच्या रेसिपीज आहेत ज्या आपल्याला पाहायला मिळतील रुचकर मेजवानी या युट्यूबवरच्या चॅनलवर. सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असंच भरभरून प्रेम आणि प्रतिसाद देत राहा विठू माऊली या मालिकेला. आणि पाहायला विसरू नका. सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.